नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मग काय आज काय गाडी खाली होणार नाही म्हणून गाडी पार्किंगमध्ये लावली आणि संध्याकाळी जेवायला जायचं म्हटलं. मग काय गेलो जेवायला. मग काय आमच्याबरोबर आमचे मित्र सगळे ड्रायव्हर लोक होते. मग काय सकाळी आला की नंबर खाली करायला लावली आणि मग निघालो की बाहेर. मग काय वाटत आपला मित्र गाठ पडला 9027 आपल्या कारखान्याची गाडी. मग काय त्याला ओव्हरटेक मारून निघालो. मग काय लागलो की मंत्रालय आले की समजायचं बेळगाव आलं. मग काय बेळगावात आले की वाटतंय गावात आल्यासारखं. मग काय आलो की गावात आलो कारखान्यामध्ये आलो, गाडी लावली आणि मग गेलो घरी.